नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। सर्वप्रथम आज आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। आज सर्वांना उपवास असतो, तर म्हणून तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाची नवीन रेसिपी। आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाटे वडे। यासाठी आपण 3-4 उकडलेले बटाटे, 5-6 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, 1 वाटी भगर आणि चवीपुरते मीठ। सर्वप्रथम भगर 2 वेळेस धुवून घेऊया। त्यानंतर भगर, त्यामध्ये मीठ, थोडेसे जिरे आणि 3-4 हिरव्या मिरच्या आपण मिक्सर मध्ये घट्ट असं मिश्रण तयार करून घेऊ। त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल, थोडेसे जिरे, कापलेल्या 4-5 हिरव्या मिरच्या आणि उकडलेले बटाटे यांची छान चटणी करून घेऊ। ही चटणी अगदी 4-5 मिनिटात तयार होते। त्यानंतर चटणी थंड झाल्यानंतर त्याचे गोल गोल छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ। त्यानंतर ते गोळे तयार केलेल्या मिश्रणात बुडवून घ्यायचे आणि तेलात हळूहळू सोडून तळून घेऊ। तेल पूर्णपणे तापल्यानंतरच गोळे आपल्याला तळण्यासाठी टाकायचे आहेत। 2 मिनिटांनंतर एक पलटी द्यायची। 4-5 मिनिटांनी तळल्यानंतर वडे तयार होतात। ही आषाढी एकादशीची स्पेशल उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। धन्यवाद।